10तले 8 लोक भेटले तर ते सांगतात मला धुळीची ॲलर्जी आहे. तर हा नक्की काय प्रकार असतो? असे मेनली कुठले असतात फूड प्रॉडक्ट्स की कॉमनली त्यांची ॲलर्जी जास्त प्रमाणात होते? की कॉस्मेटिक्सची वेगवेगळ्या ॲलर्जी येत असते, परफ्यूम असतील किंवा काय हेअर डाय असतील, लिपस्टिक असतील असं. तर ह्याच्यासाठी काय काळजी घ्यायला हां. हवी? हां. आम्ही तेच खातोय, आम्ही हां. तेच पितोय. आत्ता मला का अचानक अशी ॲलर्जी सुरू झाली? बरं. म्हणजे जर आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली असेल, हां, तर ती चांगला रिस्पॉन्स देते. अच्छा. जर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब असेल आणि बरं. तेव्हा जर कुठला पदार्थ तुम्ही खाल्लाय, हं. तर ती त्या रिस्पॉन्सला इनटॉलरंट म्हणून ते त्याला ॲलर्जेनिक रिस्पॉन्स देते आणि त्यामुळे ॲलर्जीसाठी रिस्पॉन्स देते. हो, मला कसं काय बिला लक्षात नाही आलं, त्या म्हणजे मुलीची आजी म्हणजे ज्या पेशंटच्या आजीला अजिबात कधी आयुष्यात पीनट सहन नाही झाले. म्हणजे ते शेंगदाणे खायचे की त्यांना उलट्या व्हायच्या किंवा असं खूपच पोटात दुखायचं, म्हणजे कधी शेंगदाणे. त्यामुळे माझ्या कधी लक्षातच नाही आलं. म्हणजे त्या आजीला त्रास होता, मुलीला काही नाही झालं, पण ते नातीला त्या पीनटमुळे पूर्ण अशी ड्राय स्किन असायची. ओ मॅडम, आता एवढं आता आम्हाला हेअर डाय लावायचंच आहे, याच्याशिवाय ते चालणारच नाही, म्हणजे तुम्ही काहीतरी करा. आम्ही काय करतो, हेअर डायमध्ये 10 ते 12 रसायनं वापरली जातात, केमिकल्स वापरले जातात. तर त्याच्यातल्या तुम्हाला प्रत्येकाची ॲलर्जी नसते. आणि कसं आहे की जेव्हा पण तुम्हाला कुठल्या पदार्थाची ॲलर्जी होते ना, तर त्याच्यातल्या प्रोटीन स्ट्रक्चरची ॲलर्जी होते. कोणालाही कार्बोहायड्रेट आणि फॅटची ॲलर्जी होत नाही. म्हणजे प्युअर साखर आणि प्युअर तूप, त्या दोघांची कधीही कोणालाही आयुष्यात ॲलर्जी होणार नाही. हो, ते त्यांना नाही लक्षात येत. नंतर आम्ही विचारतो, तर म्हणे आधी आम्ही फक्त 2च अंडी खायचो, नंतर त्या प्रोटीनमध्ये सांगितलं, म्हणजे दिवसाचे 8-8 अंडे सुरू केले आणि ते एक 15-20 दिवस, महिना दीड महिना त्याचा झाला की नंतर त्यांची ते कुठे ना कुठेतरी थोडी थोडी बाकीची लक्षणं सुरू होत आहेत. तर लोक मला म्हणतात, मॅडम ॲलर्जी असते माहिती, आम्हाला पण ॲलर्जी माहिती आहे, पण ती तुम्ही टेस्ट करून करणार काय? त्याच्यावरती ट्रीटमेंट अवेलेबल आहे का? नमस्कार. जगण्यातील काहीच्या एका नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गेले 2 महिने होऊन गेले आणि आपण आपल्या नवीन एपिसोड्समध्ये मेडिकल फील्डच्या रिलेटेड अनेक वेगवेगळे एपिसोड करत आहोत आणि त्या सर्व एपिसोड्सला आपण सर्वांचा खूप छान प्रतिसाद आहे. अनेकांच्या सूचना येत आहेत. अनेकांनी त्यामध्ये आम्हाला आणखी वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या एपिसोड्स पाहायला आवडतील असं आवर्जून सांगितलं आहे. आजचा आपला एपिसोड त्याच अनुषंगाने अतिशय एका वेगळ्या विषयावर आहे, म्हणजे मेडिकल फील्डमधले नेहमीचे आजार आणि त्यावरचे उपचार याविषयी आपण बोलतच असतो. ॲलर्जी हा एक असा विषय आहे की जो आपल्याला माहिती असतो, प्रत्येकाला आयुष्यात एकदा तरी वेळ आलेली असते, पण नक्की ॲलर्जी ही कोणत्या प्रकारची असते, त्याच्यामध्ये काय आणखी वेगवेगळे घटक त्याच्या अंडर येतात, ही गोष्ट आम्हाला सुद्धा इतके वर्ष प्रॅक्टिस करत असताना ह्या एपिसोडच्या अनुषंगाने जेव्हा आम्ही चर्चा केली तेव्हाच कळलं की ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲलर्जीज अशा आपल्याला असतात. डॉक्टर बेला गांधी या गेले 22 वर्ष मेडिकल क्षेत्रामध्ये पीडियाट्रिशियन म्हणजे लहान मुलांच्या डॉक्टर म्हणून कार्यरत होत्या. वयाच्या साधारण एक 45व्या वर्षी त्यांना असं वाटलं की आपण ह्या क्षेत्रामध्ये काम करत असतानाच आणखी काहीतरी एक नवीन पादाक्रांत क्षेत्र करावं आणि म्हणून त्यांनी हा ॲलर्जीच्या क्षेत्रामध्ये काम करण्याचा ध्यास घेतला. आणि वयाच्या ह्या टप्प्यावर जेव्हा आपण आपला गाशा गुंडाळायचा विचार करायला सुरुवात करत असतो, त्यावेळेला त्यांनी मोठ्या धडाडीने आपल्याला काहीतरी नवीन शिकायचं आहे म्हणून UK जाऊन ह्या क्षेत्राची एक शास्त्रोक्त डिग्री घेतली आहे. त्याचा पूर्ण अभ्यास करून त्यानंतर परत 6 महिने ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन काम करून, इंटर्नशिप करून, त्याचा अनुभव घेऊन आता गेली 3-4 वर्ष त्या पुण्यामध्ये ॲलर्जी स्पेशलिस्ट असं काम करतात. म्हणजे लहान मुलांच्या डॉक्टर आणि ॲलर्जी स्पेशलिस्ट अशा दोन्ही डिग्री त्यांच्याकडे आहेत. आणि या एपिसोडच्या निमित्ताने आपण ॲलर्जी म्हणजे काय असतं, त्याच्यामध्ये काय काय आपल्याला तपासण्या करता येतात आणि ह्या ॲलर्जीपासून खरंच आपल्याला कायमची मुक्तता मिळू शकते का, अशी बरेच प्रश्नांची उत्तरे आहेत. आपल्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे आपल्या प्रेक्षकांनाच आपण विचारलं होतं की तुमच्या काय काय ह्याविषयी प्रश्न असतील, तर त्या प्रश्नांच्याच अनुषंगाने आपण नेहमीप्रमाणे आपला हा एपिसोड करणार आहोत. नमस्ते मॅडम. नमस्कार. आमच्या जगण्यातील काही या चॅनलच्या एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण या एपिसोडच्या निमित्ताने आधी बरंच गप्पा मारल्या होत्या, पण आमच्या प्रेक्षकांचे जे प्रश्न आहेत त्यातलं एक सगळ्यात बेसिक प्रश्न असा आहे की ॲलर्जी म्हणजे खरं तर नक्की काय असतं?
ॲलर्जी म्हणजे वातावरणातील किंवा बाह्य पदार्थांना म्हणजे एन्व्हायरमेंटल वस्तूंना आपली प्रतिकारशक्ती, आपली इम्युन सिस्टीम एक अनोळखी असण्याचा भास देते. म्हणजे अच्छा. एक त्याला अनोळखी असण्याचा प्रतिकार देते आणि ज्यामुळे एक इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स तयार होतो आणि तीच इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स जी आपल्याला लक्षणं दिसतात त्यालाच म्हणतात ॲलर्जी. असं म्हणायला गेलं तर सध्या ॲलर्जीचं प्रमाण खूप वाढलंय. बरं. जगभरातील 30 ते 40% लोक ह्या आजाराने ग्रस्त आहे अच्छा. आणि सध्या भारतात पण त्याचं प्रमाण वाढत चाललंय आणि असं अंदाज आहे की 20 ते 30% लोकांना कुठल्या ना कुठल्या प्रकारची ॲलर्जी असते. बरं. म्हणजे जेव्हा आम्ही हा विचार केला ना एपिसोडचा, तर अंगावरती रॅश उठणे, ज्याला आपल्या भाषेत पित्त उठणे म्हणतात, हा एकच विषय आमच्या डोक्यामध्ये होता. तर आता पुढच्या आपल्या प्रश्नांमध्ये कळत जाईल की काय काय ह्याचे प्रकार आहेत. तर ती ॲलर्जी होते म्हणजे नक्की शरीरामध्ये काय होतं? ॲलर्जी व्हायचं नक्की कारण काय आहे ना ते कोणालाच माहिती नाही. अच्छा. म्हणजे ॲलर्जी का उद्भवते, म्हणजे कधी कधी ती जन्मापासून येऊ शकते, कधी कधी ती थोडीशी उशिरा येते, कधी कधी ती ॲडल्टहूडमध्ये पण येते, म्हणजे तुम्ही मोठे झाल्यानंतर पण अचानक ॲलर्जी होते. अच्छा. तर ह्याच्यातला प्रकार म्हणजे कुठेतरी तो अनुवांशिक जेनेटिक फॅक्टर प्ले करतो आणि त्याच्यानंतर वातावरणातील बदल. म्हणजे आता सध्या आपण खूप दम्याचे किंवा अस्थमाचे पेशंट किंवा ॲलर्जिक रायनायटिसचे पेशंट बघतो. त्याला कुठे ना कुठेतरी आपल्या वातावरणातील बदल हा प्रकार खूप म्हणजे हा घटक एक महत्त्वाचा आहे की ज्याच्यात पोल्युशन वाढलंय आणि पोल्युशनमुळे ते आपले पोलन्स किंवा आपले जे परागकण आहे त्याच्यातल्या अँटीजेनमध्ये फरक पडलाय, म्हणजे त्यांच्या DNA मध्ये फरक पडलाय की त्यामुळे ते जास्त ॲलर्जेनिक झाले. आता म्हणायला गेलं तर फूडमध्ये पण जे सध्या ते वापरले जातात रासायनिक तत्व किंवा कीटकनाशक किंवा आपण काहीतरी रासायनिक खतं वापरली जातात, भरपूर इन्सेक्टिसाईड टाकले जातात, पेस्टिसाइड्स टाकले जातात आणि ज्यामुळे त्या फूडच्या DNA मध्ये चेंज होतो आणि त्या DNA मध्ये चेंज झाल्यामुळे त्यांची अँटीजेनिसिटी वाढते आणि त्यामुळे त्यांची ॲलर्जिक रिस्पॉन्स उत्पन्न करायची त्यांचीच कॅपॅसिटी वाढते की त्यामुळे आपलं इम्युन सिस्टीम पण तशी रिॲक्ट करते त्याला आणि त्यामुळे सध्या ॲलर्जीचं प्रमाण वाढलंय. आता खूपदा माझ्याकडे पेशंट येतो, म्हणतो मॅडम आम्ही त्याच वातावरणात राहतोय, आम्ही तेच खातोय, आम्ही तेच पितोय, आत्ता मला का अचानक अशी ॲलर्जी सुरू झाली. तर ॲलर्जी पण आपली इम्युन सिस्टीम बदलते, आपली प्रतिकारशक्ती बदलते. ती कधी कधी बदलते म्हणजे जीवनसत्व ड म्हणजे विटॅमिन D3 डेफिशियन्सी, विटॅमिन B12 डेफिशियन्सी, आयर्न डेफिशियन्सी, थायरॉइडचे निगडीत म्हणजे थायरॉइड हार्मोनचे निगडीत डिझिजेस, डायबिटीस मलायटस, तेव्हाच्यात रिसेंट डायबिटीस कोणाला डिटेक्ट झाला असेल, अनकंट्रोल शुगर असेल, कोणाला रिसेंट व्हायरल इन्फेक्शन झालं असेल, ह्या सगळ्यांमध्ये आपली इम्युन सिस्टीम बदलते आणि ती इम्युन सिस्टीम बदलली की ती अचानक कुठल्या तरी पदार्थांना म्हणते की नाही आम्ही ओळखत नाही आणि त्याला ती रिस्पॉन्स देते. म्हणजे आत्ता आपल्याला ही कुठला अँटीजेन त्याच्यावरती की तो ॲलर्जी म्हणजे इम्युन सिस्टीम आपली ॲलर्जिक रिस्पॉन्स देणार आहे का त्याला टॉलरंट रिस्पॉन्स देणार आहे, म्हणजे त्याला ती टॉलरेट करणार आहे आपल्या शरीरात, ते आपल्या कुठे ना कुठेतरी आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर डिपेंड आहे. म्हणजे जर आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली असेल तर ती चांगला रिस्पॉन्स देते. जर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब असेल आणि तेव्हा जर कुठला पदार्थ तुम्ही खाल्लाय तर ती त्या रिस्पॉन्सला इनटॉलरंट म्हणून ते त्याला ॲलर्जेनिक रिस्पॉन्स देते आणि त्यामुळे ॲलर्जीसिटी रिस्पॉन्स होते. की तुम्ही जसे राहाल, तुम्ही जसं खाल तसे राहाल. म्हणजे जर तुम्ही जर व्यवस्थित खात पित असाल, तुमची जर डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली असेल तर तुमची प्रकृती पण चांगली असेल. पण आपण काय करतो सध्या, कुठेतरी बाहेर जातो आणि ते फ्युजन फूड खातो. दुधाबरोबर तुम्ही कुठलंही आंबट फ्रूट खायला नाही पाहिजे. पण आपलं ते खाल्लं जातं. म्हणजे आता मँगो मिल्कशेक म्हणा किंवा स्ट्रॉबेरी विथ क्रीम म्हणा किंवा सध्या तर ते फ्युजन फूडची खूपच ही म्हणजे कुठेतरी तुम्ही लग्न प्रसंगी पण गेलात आणि जर तिकडे कुठला फ्युजन फूड असेल तर तिकडे जास्त मोठी लाईन असते साध्या जेवणात. तर त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब होते. या सगळ्या कुठेतरी फूड प्रोसेसिंग पदार्थ खाणं किंवा ज्याच्यात प्रिझर्वेटिव्ह आहे ते पदार्थ खाणं, त्यामुळे कुठे ना कुठेतरी ती डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब होते आणि ज्यामुळे कुठे ना कुठेतरी ते ॲलर्जीसिटी वाढते. आणि जेव्हा ती ॲलर्जी म्हणजे आता कुठल्याही पदार्थाला तुमची प्रतिकारशक्ती म्हणाली की ह्याला आम्ही ओळखत नाही की त्याच्या अगेन्स्ट ती अँटीबॉडीज तयार करतात. ह्या अँटीबॉडीज काय करतात, आपल्याकडे एक मास्ट सेल म्हणून पेशी आहे, त्याला म्हणतात सैनिक पेशी किंवा मास्ट सेल्स म्हणून एक सेल्स आहेत, त्याला जाऊन चिपकतात आणि ते आता शरीरात फिरत असतात. परत जेव्हा तो पदार्थ येतो तुमच्या शरीरात तेव्हा ते परत अँटीबॉडीज बनवतात आणि जे ते मास्ट सेल्स ज्याला आधी त्या पेशी अँटीबॉडीज चिपकल्या होत्या त्याला जाऊन ते अँटीजन अटॅच होतं
आणि ते अँटीजेन अटॅच झालं की त्या मास्ट सेल्स पेशींना कळतं की कुठेतरी काहीतरी बाहेरचा पदार्थ आलाय आणि ह्याला आपल्याला मारायचं. अच्छा. तर ते त्याच्यात मरतात आणि त्याच्यातनं जे रिलीज होतं ऑलरेडी तयार असतं मास्ट सेल्समध्ये हिस्टामिन म्हणून आणि बाकीचे इन्फ्लमेटरी जे आपलं इन्फ्लमेशन तयार करतात आपल्या शरीरात ते सगळे फॅक्टर्स असतात ते बाहेर पडतात. आणि ते बाहेर पडले की ते असं आपल्याला सगळे सर्दी होणं, शरीरात त्वचेला खाज येणं किंवा पित्त उठणं किंवा रॅशेस येणं किंवा दम्या टाईप होणं हे सगळे सिम्पटम्स दिसायला लागतात. सायन्स आणि सिम्पटम्स म्हणजे हे आपण जनरली आम्ही शारीरिक जे रॅश दिसते त्यालाच ॲलर्जी म्हणतो जनरली. हो. त्या व्यतिरिक्त हे सगळे बदल आतमध्ये होत असतात त्याला सुद्धा भरपूर. म्हणतात असं. म्हणजे ते आपल्याला जे दिसतं ते फक्त वरचं दिसतं, बाकी आतमध्ये त्याच्या आधी खूप सगळ्या प्रोसेस झालेल्या असतात. अच्छा. म्हणजे तो अँटीजन तुमच्याकडे शरीरात येणं, त्याला तुमचं इम्युन सिस्टीमनी अनोळखी रिस्पॉन्स देणं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते इन्फ्लमेटरी हार्मोन्स बाहेर रिलीज करणं आणि तुम्हाला इन्फ्लमेशन. आणि आता हा जो डायजेस्टिव्ह सिस्टीमचा विषय निघाला, म्हणजे मध्यंतरीच मी एक ठिकाणी वाचलं होतं की डायजेस्टिव्ह सिस्टीम याला सेकंड ब्रेन म्हणतात बॉडीमधला. बरोबर. तशानुसार जेव्हा आपल्याला हे सिम्पटम्स जाणवत असतात का की आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब आहे, जेव्हा आपल्याला ते कधी लूज मोशन झाले किंवा पोटात आवाज यायला लागला तर आपल्याला कळतं, पण ह्या टाईपची खराब झालेली सिस्टीम जाणवते का? हो, जाणवते ना. म्हणजे तुम्हाला ते थोडे सिम्पटम्स जेव्हा सुरू होतात ना त्याच्या आधीच ती खराब झाली होती. म्हणजे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम पण आहे ना ते आधी प्रयत्न करते की मी रिपेअर स्वतःच होईल, पण जेव्हा ते अनरिपेअरेबल होतो तेव्हा हे सगळे सिम्पटम्स सुरू होतात. आणि ह्या सिम्पटम्स नंतर ते कुठे ना कुठेतरी आपल्याला पुढे ॲलर्जीची लक्षणं दिसायला. अच्छा. त्यातलं पुढचं मेन सगळ्यात इंटरेस्टिंग प्रश्न आहे की जे फूड ॲटमची ॲलर्जी आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये काय टाईप असतात म्हणजे असे? म्हणजे आत्ता आहे ना जेव्हा आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडते ना तर पहिल्यांदा असे ते 2 प्रकार असतात. एक तर आपल्याला होऊ शकते फूड ॲलर्जी आणि दुसरं होऊ शकते फूड इंटॉलरन्स. म्हणजे फूड ॲलर्जी म्हणजे कधी ते प्रतिकार म्हणजे इम्युन सिस्टीम त्याच्यात इन्व्हॉल्व्ड असते. म्हणजे IgE लेवल्स एक वाढतात. जेव्हा फूड इंटॉलरन्समध्ये IgE लेवल्स वाढत नाही, इम्युन सिस्टीम इन्व्हॉल्व नसते, फक्त ते तुम्हाला तुमचा डायजेस्टिव्ह फ्लोरा खराब झाला आहे आणि त्यामुळे ते वस्तू तुम्हाला पचत नाही. त्यामुळे कधीतरी लूज मोशन्स होऊ शकतात, कधीतरी थोडंसं ॲसिडिटी होऊ शकते, कधीतरी जळजळ होऊ शकते, कधीतरी गॅसेस होतात, मुलाला कॉन्स्टिपेशन होतं. हे सगळं कुठे ना कुठेतरी तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम थोडीशी अजून पण म्हणजे ती जरा खराब झाली, पण त्यांनी अजून ॲलर्जी तयार नाही केली. तर ते फूड इंटॉलरन्स खूप लवकर बरा करता येतो. म्हणजे कुठला तरी ज्या पदार्थाने तुम्हाला त्रास होतोय तो तुम्ही थोडे दिवस बंद केला आणि तुम्ही तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला आपण नीट केलं विथ द प्रोबायोटिक किंवा असं चांगला गट फ्लोरा देऊन जर चांगलं रिपेअर केलं तर तो फूड इंटॉलरन्समधनं तुम्ही लवकर बाहेर पडू शकता. पण ॲलर्जीमधनं बाहेर पडायला वेळ लागतो. आणि कसं आहे की जेव्हा पण तुम्हाला कुठल्या पदार्थाची ॲलर्जी होते ना तर त्याच्यातल्या प्रोटीन स्ट्रक्चरची ॲलर्जी होते. कोणालाही कार्बोहायड्रेट आणि फॅटची ॲलर्जी होत नाही. म्हणजे प्युअर साखर आणि प्युअर तूप, म्हणजे आता बाहेर तूप मिळतं त्याच्यात भरपूर काहीतरी म्हणजे सगळे प्रिझर्वेटिव्स किंवा काहीतरी असतं, पण जर प्युअर तूप जर घरी केलं असेल तर त्या दोघांची कधीही कोणालाही आयुष्यात ॲलर्जी होणार नाही. अच्छा. असे मेनली कुठले असतात फूड प्रॉडक्ट्स की कॉमनली त्यांची ॲलर्जी जास्त प्रमाणात होते? दूध म्हणा, अच्छा, मिल्क म्हणा, व्हीट म्हणा, ईस्ट म्हणा, जे बेकरी प्रॉडक्ट्समध्ये टाकलं जातं ते, नट्स म्हणा, पीनट म्हणा, आल्मंड, कॅश्यू, वॉलनट, पिस्ताशिओ. नंतर सी फूडची ॲलर्जी खूप कॉमन असते, चिकन आणि मटनची ॲलर्जी खूप कॉमन असते. ह्या सगळ्या ॲलर्जीज खूप कॉमन असतात आणि हे ॲलर्जी तुम्हाला ॲडल्टहूडमध्ये पण डेव्हलप होतात. आता खूपदा काय होतं, माझ्याकडे येणारं ते जरा असं कधी कधी ते ॲडोलेसंट एजमध्ये किंवा 18-20 इयर्सच्या मध्ये आम्हाला जिम करायचं आहे, आम्हाला जिममध्ये जायचं आहे आणि ते नंतर खूप ते जास्त म्हणजे जिममध्ये आम्ही एवढं करणार आहे तर आम्हाला एवढं प्रोटीन खायचं आहे. तर ते तेवढं प्रोटीन एकदम सुरू करतात, पण तुमची डायजेस्टिव्ह कॅपॅसिटी नसते ना. तुम्ही आधी एवढं प्रोटीन खाल्लं नाही आहे, तुम्ही अचानक ते खायला सुरू केलं की ती डायजेस्टिव्ह सिस्टीम थोडा वेळ तरी प्रयत्न करते त्याचं डायजेस्ट करायचं. नंतर एकदा ते डायजेशनमधनं ते नाही डायजेस्ट करू शकली की ते प्रोटीन्स ते डायजेस्ट होताना त्याच्यातले जे टॉक्सिन्स निघतात दॅट प्रोड्युसेस इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स आणि नंतर ती ॲलर्जीची लक्षणं सुरू होतात. त्यामुळे प्रोटीन, मी म्हणते प्रोटीन चालू करा, प्रोटीन खूप गरजेचं आहे आपल्या, पण ती हळूहळू त्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला त्याला तयार होऊ दे, त्याला पचायची त्याची कॅपॅसिटी वाढू दे आणि नंतर हळूहळू ते सुरू करा. अच्छा.
हा घटक बऱ्याचदा लक्षात पण किती नसेल. हो, कारण म्हणजे खूपदा माझ्याकडे येतात आणि मी त्यांना फक्त एकच हिस्ट्री विचारते, सध्या वे प्रोटीन सुरू केलंय का, जिम मध्ये जायला सुरुवात केली की हो मॅडम 6 महिने झाले वे प्रोटीन सुरू केलंय, आणि त्याच्यानंतरच हे सगळे प्रॉब्लेम सुरू झाले. काय टाईपचे सिम्पटम जास्त दिसतात पण असे? त्यांना ते जास्त करून अर्टिक्युरियल रॅश म्हणजे ज्याला म्हणतात अच्छा. गांद्या उठणं किंवा पित्त उठणं, हा. हे जास्त दिसून येतं. आणि हे कॉमनली लक्षात येतं माणसाच्या की हे प्रोटीन चालू केल्यानंतर यायला लागले असं? हो, ते ते त्यांना नाही लक्षात येत. नाही नंतर येत. आम्ही विचारतो तर म्हणे आधी आम्ही फक्त 2च अंडी खायचो, नंतर त्या प्रोटीन मध्ये सांगितलं म्हणजे दिवसाचे 8-8 अंडी सुरू केली, हा, आणि हा. ते एक 15-20 दिवस, महिना दीड महिना त्याचा झाला की हा. नंतर त्यांची ते कुठे ना कुठेतरी थोडी थोडी बाकीची लक्षणं सुरू होत आहेत. म्हणजे जनरली आम्ही आता मेडिकल एपिसोड जेवढे चालू केले ना त्यामध्ये हा भर खूप दिला जातो की कुठल्या तरी गोष्टीची कमतरता आहे म्हणून तुम्हाला त्रास होतो हे पेशंटला माहिती असतं, पण एखादी गोष्ट जास्त झाल्याचाही त्रास होतो लोकांना माहित नसतं. म्हणजे प्रोटीन जर जास्त झालं तर त्याचा थोडा ना कुठेतरी कधी कधी त्रास होऊ शकतो. हा, पण जर तुमची डायजेस्टिव्ह कॅपॅसिटी, म्हणजे जी लोक आधीपासूनच एवढं प्रोटीन खात आहेत तर त्यांची ती डायजेशनला त्याची सवय, तर त्यांना त्रास होत नाही. पण तुम्ही अचानक जर कधीतरी खूप जास्त एकदम अचानक प्रोटीन वाढवलं तर त्याचा कधी कधी त्रास होतो. त्यामुळे प्रोटीन चालू करा, प्रोटीन खूप चांगलं आहे, गरजेचं आहे, पण ते हळूहळू बाय स्टेप बाय हळूहळू ते चालू करा. खाण्याच्या पदार्थांमधला असं एखादा तुमच्या प्रसंग लक्षात आहे का, एखादा पेशंट की ज्याचं? हा, म्हणजे खूपदा खाण्याच्या पदार्थांनी पण म्हणजे असं आपल्याकडे आतापर्यंत कसं समज आहे की तुम्हाला अस्थमा किंवा तुम्हाला एलर्जिक रायनायटिस किंवा एलर्जिक ब्रॉन्कायटिस आहे तर ते युजली एअरबॉर्न, म्हणजे बाहेरच्या वातावरणातील पदार्थ, म्हणजे बाहेरचं आपण म्हणतो ना एअरबॉर्न मध्येच असणार. म्हणजे तुम्हाला कदाचित परागकणाची अलर्जी असू शकते, तुम्हाला धुळीची अलर्जी असू शकते, तुम्हाला धुळीच्या रजकणची अलर्जी असू शकते, पण खाद्यपदार्थाने पण असे रिस्पॉन्स येऊ शकतात. त्याला खूपदा पेशंट मान्यच करत नाही. म्हणजे माझ्याकडे येतो पेशंट तेव्हा म्हणतो की मॅडम आम्हाला ॲलर्जी कसं माहिती, तुम्ही हे खाण्याच्या पदार्थाची टेस्ट करू नका. त्यांना मला समजावं लागतं की नाही सर, आपण बघूया, ही टेस्ट पण करून बघूया, कारण ह्याच्यातलं खूपदा ते पॉझिटिव्ह येतात. आत्ता मला एक उदाहरण द्यायचं तर एक आले होते, एक पेशंट आला होता, आई घेऊन आली ती त्या मुलीला, म्हणाली की नाही ह्याला खूप म्हणजे आय थिंक 1.5 वर्ष झाले खूप असं अस्थमाचा त्रास होतोय, ॲलर्जिक ब्रॉन्कायटिसचा त्रास होतोय, सगळे इनहेलर चालू आहेत, सगळं चालू आहे, पण तिचा काही खोकला कमीच होत नाहीये. तर जेव्हा माझ्याकडे आली पहिल्यांदा तेव्हा ऑलरेडी ती औषधं खात होती. मी म्हटलं आज तर टेस्ट करणं पॉसिबल नाही आणि तुला एवढा त्रास होते, हे होऊ दे, औषधं घे तू व्यवस्थित, 15-20 दिवस जाऊ दे, त्याच्यानंतर आपण टेस्ट करूया. तिचा खोकला थांबला नाही. मला म्हणे दुसऱ्या दिवशी म्हणाली मी काही झालं तरी फक्त मी थोडीशी औषधं कमी करते, तुम्ही जसं म्हणाल तसं, पण मला टेस्ट करून घ्यायची, माझा काही खोकला थांबत नाही. ती जेव्हा टेस्टसाठी आली, आम्ही हिस्ट्री विचारत होतो, तर मी तिचे फक्त असे हात बघितले तर त्याच्यावरती थोडीशी रॅश दिसली. तर मी म्हटलं की ही कुठे काय, कधीपासून आहे, तर म्हणे हे खूप दिवस झाले आहे. तर तिनं नंतर मला पायावरती पण दाखवले, म्हणजे याला आम्ही एक्झिमॅटस रॅश म्हणतो, की म्हणजे ड्राय स्किन होते आणि त्याच्यावरती ती रॅश तयार होते. तर मी म्हटलं बरं ठीक आहे. तर आम्ही म्हटलं, मी विचार केला आपण थोडेसे आता फूड पण पदार्थ करून घेऊया. तिच्या आईचं एवढंच म्हणणं होतं की मॅडम तिचा नवरा सिगरेट स्मोकिंग करतो आणि त्यामुळे ते स्मोकिंगमुळेच माझ्या मुलीला ह्याचा त्रास होतो, तुम्ही तिला स्मोकिंग सोडवा. मी म्हटलं बरं ठीक आहे, आपण ती तर स्मोकिंग तर सोडायलाच पाहिजे. त्या मुलांनी पण प्रयत्न केले होते खूपदा, म्हणजे त्यांच्यात खूप सगळे वाद झाले होते, प्रयत्न केले होते की आपण ते स्मोकिंग सोडायचं आहे, पण त्याच्या हातनं पण सुटत नव्हतं. आम्ही टेस्ट केली आणि टेस्टमध्ये काय पॉझिटिव्ह यावं तर अंड. मी तिच्या आईला म्हणाले की तुमच्या मुलीला तर अंड्याची एलर्जी. तर म्हणे हो, तिला लहानपणापासून एलर्जी आहे, म्हणजे आमच्या घरी जरी आम्ही ऑमलेट बनवायचो किंवा अंड्याचं बनवायचो तर तिला बाहेर पाठवून द्यायचो किंवा तिच्या वासनी पण तिला खोकला सुरू व्हायचा. म्हणजे तिनं कधी लहानपणापासून ते अंड खाल्लं नाही आणि त्यात कूक पण करायची तरी तिला त्रास व्हायचा. आणि आता काय होतं तर घरी तेच फक्त दोघं राहत होते आणि आता नवरा उशिरा यायचं कामाने, तर आता काय पटकन बनतंय, त्यामुळे ऑमलेट किंवा असं काहीतरी बनवायचे आणि स्वतःसाठी कुठे वेगळं बनवत बसायचं, म्हणजे स्वतः पण खायचे. फक्त तिच्या आयुष्यातनं आम्ही सांगितलं की अंड बनवायचं नाही, घरी पण बनवायचं नाही, नवऱ्याला खायचं असेल तर बाहेर खाऊ दे किंवा दुसरीकडे खाऊ दे, तू अंड्यापासून लांब राहा. आणि ते तिनं केलं आणि आत्ता त्यांना एक 1.5 वर्षाची मुलगी पण आहे आणि एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे तिचा पूर्णपणे खोकला गेला. ही फार महत्वाची माहिती की फूड ॲटममुळे एअरबॉर्न इन्फेक्शन सारखी होऊ शकतात. आता ते एक आहे की ते स्किन पण होऊ शकते, म्हणजे ड्राय स्किन. आता असं म्हणायला गेलं ना तर एक डॉक्टरच होते आणि त्यांनी मला एक पेशंट रेफर केला की माझी भाची आणि तिची मुलगी आहे, ते लंडनला राहतात, पण तिला खूप ड्राय स्किन आहे, बिला तू काय करू शकशील का. तर मी म्हटलं बरं ठीक आहे, पाठवा मॅडम, आपण बघून घेऊ. तर आम्ही टेस्ट केली तिची, तर टेस्टमध्ये तिचं पीनट पॉझिटिव्ह आलं. नंतर मी त्यांना सांगितलं की मॅडम हे पीनट ॲलर्जी. तर ते मॅडम म्हणले हो, मला कसं काय बिला लक्षात नाही आलं, त्या
म्हणजे मुलीची आजी म्हणजे ज्या पेशंटच्या आजीला अजिबात कधी आयुष्यात पीनट सहन नाही झाले. म्हणजे ते शेंगदाणे खायचे की त्यांना उलट्या व्हायच्या किंवा असं खूपच पोटात दुखायचं, म्हणजे कधी शेंगदाणे, त्यामुळे माझ्या कधी लक्षातच नाही आलं. म्हणजे त्या आजीला त्रास होता, मुलीला काही नाही झालं, पण ते नातीला त्या पीनटमुळे पूर्ण अशी ड्राय स्किन असायची आणि ती लंडनमध्ये होते आणि त्यांनी खूप सगळे स्किनला क्रीम लाव, हे लाव, तिला, पण ती ड्राय स्किन गेलीच नाही. आता पीनट बंद झाले, तिची स्किन एकदम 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 छान झाली. अरे बापरे. म्हणजे अशा भरपूर उदाहरण आहे ते. हा, हा. म्हणजे सर्वात महत्वाचं असं ड्राय स्किनचं म्हटलं ना, तर मी लंडनला होते तेव्हा मी अजून हे काम करत होते. तर इकडे माझी भाची डिलिव्हर झाली, बेबी व्यवस्थित छान बेबी डिलिव्हर झालं, सिझेरियन सेक्शन झालं, छान 3.5 kgचं बाळ आलं, सगळं व्यवस्थित होतं. 7 दिवसानंतर ते बाळ थोडं थोडं रडायला लागलं आणि बाळावरती अंगावरती असे रॅशेस दिसायला लागले. तर ते दाखवलं इकडे, म्हणजे मी पण इकडे नव्हतेच, तर त्यांनी इकडे पेडियाट्रिशियनला दाखवलं, स्किन स्पेशालिस्टला दाखवलं, सगळं ऑइल मसाज सगळं बंद केलं, सगळं केलं. पण ती रॅश काही क्रीम दिलेत, सगळं केलं. ते आम्ही पोट दुखत असेल त्यामुळे कॉलिकेट हे सगळं दिलं. पण ते बाळाचं रडणं म्हणजे थोडंसं असं जास्त रडणं ते थांबेना आणि त्याची रॅश पूर्णपणे बरी होईना. नंतर ते म्हणजे कंटाळलं, झालंय सगळं करून, पण ती कंप्लीट कधीच बरी नाही झाली. जेव्हा मी इकडे पुण्यात आले तेव्हा तो बाळ बहुतेक 4-4.5 महिन्याचं झालं होतं. मला म्हणे, काकी मी आजच्या आज तुला दाखवायला येते. मी 4.5 महिने झाले, मी एकही रात्र झोपले नाही, कारण हे बाळ कंटिन्युअस. आणि बाकीच्या सगळ्यांना व्यवस्थित बाळाचं वजन वाढतंय, बाकीचं सगळं व्यवस्थित आहे, बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन सगळे व्यवस्थित आहे. म्हणजे ते म्हणतात की ते काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त थोडंसं ड्राय स्किन आहे, तुम्ही हे मॉइश्चरायझिंग लावा, असं लावा, तसं लावा, झालं. म्हटलं आले, ती माझ्याकडे आले, मी बाळ बघितलं. मी म्हटलं, ऐक, तू माझं एकच ऐकत असणार आहे. तर ते बाळ फक्त ब्रेस्ट फिडिंगवरती होतं, बाळाला वरचं काहीच चालू नव्हतं, काही घुटी नाही, ग्राईफ वॉटर नाही, काहीच नाही, फक्त ब्रेस्ट फिडिंग चालतं. म्हटलं एक काम कर, फक्त तू तुझ्या आहारातनं दूध आणि दुधाचे सगळे पदार्थ बंद कर. ओके. तर ती म्हणाली की ठीक आहे, मी ऐकते काकी, मी करते बंद. तिनं बंद केलं आणि त्याच्यानंतर 3 दिवसात 72 तासाच्या आत तिनं मला फोन केला, काकी बाळाची 90% जास्त रॅश कमी झाली आहे आणि काल रात्री मी खूप छान झोपले, बाळ पण झोपलं. तर हे काय होतं की ते बाळाला आईच्या दुधातनं ते मिल्क प्रोटीन मिळत होतं आणि बाळाला त्या मिल्क प्रोटीनची ॲलर्जी होती. त्यामुळे ते आईचं दूध बंद केलं तर ते मिल्क प्रोटीन बाळाला मिळणं कमी झालं आणि ते बाळ व्यवस्थित झालं. अरे बापरे. पण असं जेव्हा मी बाकीच्या पेशंटला कोणाला सांगते ना, की ते असं येतात माझ्याकडे, त्या बाळाबरोबर आलेले त्यांच्या आजी किंवा असे येतात आणि मला म्हणतात, ओ मॅडम तुम्ही काय सांगताय, तुम्ही सगळं नवीन सांगताय. बाळंतिणीला दूध नाही दिलं तर तिला दूध येत नाही, हा एक समज आहे. पण ते पण खरेत. कसं आहे, 80% ऑफ द ब्रेस्ट मिल्क इज वॉटर. आणि जर तुम्ही दूध नाही दिलं तर तुम्ही ते मिल्क कंटेंट कमी करता, वॉटर कंटेंट कमी करता, त्यामुळे ते ब्रेस्ट मिल्क कमी होतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा असं सांगते ना मी, तेव्हा मी ते आईला सांगते की तुझं जेव्हा दूध बंद होते, यू हॅव टू रिप्लेस दॅट मिल्क विथ सम अदर लिक्विड फॉर्म्स. म्हणजे तू ज्युसेस घे, सूप्स घे, ग्रीन टी घे, काही पण घे, पण हे तुला रिप्लेस करावं लागेल, नाहीतर तुझं पण ब्रेस्ट मिल्क कमी होईल आणि ते चांगलं नाही बाळासाठी. त्यामुळे you have to replace that milk with some other form of liquid. You have to hydrate yourself well other than milk products. Yes, बेस्ट. बरोबर. पण जेव्हा असे होती गोष्ट की आता लहान मुलाला अशी रॅश येते की बाबा, जनरली काय असतं की ड्राय स्किन झाले किंवा काहीतरी तेलाने रॅश येते का, किती वेळ जनरली ही वाट पाहावी आपण, याचं काही आहे का, की प्रत्येकच माणूस तर काही येणार नाही ॲलर्जी करण्यासाठी? नाही, तर एकतर आहे की हे सगळ्या गोष्टी बंद कराव्या. बरं. म्हणजे तुम्ही जे कोकोनट ऑइल मसाज करताय ते जेव्हा रॅश यायला लागते की तुम्हाला ती कंप्लीट बंद करायची. हा एक मोठा महत्वाचा विषय होता, कारण लहान मुलांच्या बाबतीत कळत नाही नक्की बऱ्याचदा काय होतं आणि त्यावेळेला सल्ले देणारे भरपूर जनता आजूबाजूला असते, वेगवेगळे सल्ले सांगणारे लोक. आता त्याच्या पुढच्या वयाच्या टप्प्यावरचा प्रश्न आहे जो आमच्या इथल्याच कॉलेजची एक मुलगी तिने विचारायला सांगितलंय की कॉस्मेटिक्सची वेगवेगळ्या ॲलर्जी येत असते, परफ्यूम असतील किंवा काय हेअर डाय असतील, लिपस्टिक असतील, असं. तर ह्याच्यासाठी काय काळजी घ्यायला हवी? ह्याला जी ॲलर्जी आहे ह्याला म्हणतात कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस. म्हणजे ही ॲलर्जी ना तुम्हाला पूर्ण शरीरात कुठे पण होत नाही. म्हणजे आता मी कसं म्हणाले की एअरबॉर्न तुम्ही खाल्लंय किंवा तुम्ही इकडनं खाल्लंय तरी तुम्हाला ॲलर्जी कफ येऊ शकतो. ही कुठे पण त्याचा आपल्याला इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स पूर्ण शरीरात दिसतो, कारण ते आपले पूर्ण सेल्स सगळीकडेच फिरत असतात. हा जो कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस आहे ना, ही वेगळ्या प्रकारची ॲलर्जी. म्हणजे कोणाला
याची निकलची ॲलर्जी असते, म्हणजे कोणाला मेटलची असते, कोणाला डिटर्जंट्सची असते, कोणाला हेअर डायची असते. ही कॉन्टॅक्ट म्हणजे ज्या त्या पदार्थाच्या जेव्हा जिकडे जिकडे तुमचं शरीराचे भाग कॉन्टॅक्टमध्ये येतात तिकडेच ते तेवढाच भाग ॲलर्जिक होतो, म्हणजे तिकडेच तेवढी रॅश येते किंवा तुम्हाला त्रास होतो. म्हणजे आता हेअर डायची ॲलर्जी सर्वात कॉमन ॲलर्जी. म्हणजे खूपदा काय होतं, तर ते काय होतं, आम्ही ते करतो टेस्ट. आणि कारण काय होतं, खूपदा पेशंट येतो म्हणतो, ओ मॅडम आता एवढं आता आम्हाला हेअर डाय लावायचंच आहे, याच्याशिवाय ते चालणारच नाही, म्हणजे तुम्ही काहीतरी करा. आम्ही काय करतो, हेअर डायमध्ये 10 ते 12 रसायनं वापरली जातात, केमिकल्स वापरले जातात. तर त्याच्यातल्या तुम्हाला प्रत्येकाची ॲलर्जी नसते. तर त्याच्यातल्या जे काही 1 किंवा 2 रसायनाची तुम्हाला ॲलर्जी होऊ शकते. तर आम्ही काय करतो, ते जे 10 रसायन आहेत त्याच्यातले असे एक पॅच असतो, त्या पॅचमध्ये असे छोटे छोटे वेल्स असतात. त्याला आम्ही एक रसायन ठेवतो आणि ते आम्ही पेशंटच्या पाठीवरती तो पॅच चिटकून टाकतो. तो 48 तासानंतर तो पॅच काढायचा आणि त्या ज्या रसायनाच्या आजूबाजूला तुम्हाला लालसर म्हणा किंवा असं पुरळ आल्यासारखं झालं त्याची ॲलर्जी असते. असे आम्ही खूप पेशंटची असं केलं आणि त्यांना नंतर आम्ही सांगतो, हे बघा, हे तुम्हाला ह्या केमिकलची ॲलर्जी, तुम्हाला आता तशी डाय शोधून आणायची की ज्याच्यात हे केमिकल नाही. आणि ती अशी मिळते पण, असं आहेत. आणि हे तर एकदम साधं उदाहरण झालं. याच्यातलंच असं अजून एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे, एक पेशंट होता, म्हणजे मला एक ब्रेन सर्जनने तो पेशंट रेफर केला होता. त्या पेशंटच्या मेंदूत एक रक्तवाहिनीचा फुगा होता. तर तिकडे एक फ्लो डायव्हर्टर म्हणून एक टाकला गेला होता. पहिल्यांदा टाकला, तो ब्लॉक झाला. तर वाटलं की काय नाही, तर परत दुसऱ्यांदा टाकला गेला, तो पण ब्लॉक झाला. तर ते म्हणाले की मॅडम तुम्ही बघता का, हे काहीतरी ॲलर्जीचं असू शकतं का? म्हटलं हो सर, नक्की बघू. त्या फक्त फ्लो डायव्हर्टरमध्ये कुठले कुठले मेटल्स वापरलेत ना, त्याची फक्त मला माहिती द्या, मी ते बघते. तर त्यांनी मला माहिती दिली की याच्यात टायटेनियम आहे, क्रोमियम आहे, मॉलिब्डेनियम आहे आणि निकल आहे. तर आम्ही त्या सगळ्या केमिकल्सचे एक्स्ट्रॅक्ट असतात, तर ते आम्ही सगळे ते त्याच्या पॅचवरती लावले, त्या वेल्समध्ये टाकले, तो पॅच लावला आणि तो पॅच नंतर 45 नंतर काढला. तर त्याच्यानंतर तसं जाणवलं की तिला निकलची ॲलर्जी होती. निकल खूप स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आलं. नंतर मी तिला म्हणाले, हो तुम्हाला निकलची ॲलर्जी? तर ते म्हणाले, पेशंट म्हणाले, हो मॅडम, मला कधीही आर्टिफिशियल ऑर्नामेंट सूट झालेच नाही. हे बघा, मी गोल्डचं पण केवढं छोटंसं घातलंय, कारण मी थोडं पण मोठं घातलं की मला लगेच तिकडे रिॲक्शन सुरू होते. नंतर तर तिसऱ्यांदा जेव्हा त्यांना तो फ्लो डायव्हर्टर टाकला गेला, त्याच्यातलं निकल ते कमी केलं गेलं आणि नंतर तो टाकला गेला आणि आता तो पेशंट बरा आहे. म्हणजे असं कधी कधी एकदम सिम्पल गोष्टी असतात. कॉस्मेटिक्स, म्हणजे तुम्हाला कॉस्मेटिक्सची किंवा डिटर्जंट्सची ॲलर्जी असू शकते, की पण ठीक आहे, ते डिटर्जंट तुम्ही वापरायचा बंद केला की ती ॲलर्जी कमी होऊन जाते. पण कधी कधी अशा मेजर गोष्टींची पण म्हणजे ॲलर्जी खूप कमी असते, पण त्या खूप मोठा त्याचं परिणाम आपल्याला दिसून येतो. आता पुढचं एक खूप सर्वांचा कॉमन हे असतो विषय, की मला धुळीची ॲलर्जी आहे. 10तले 8 लोक भेटले तर ते सांगतात मला धुळीची ॲलर्जी आहे. तर हा नक्की काय प्रकार असतो? धुळीची पण ॲलर्जी होऊ शकते आणि धुळीपेक्षा त्याच्यात असलेले डस्ट माइट्स म्हणतो आम्ही, त्याची ॲलर्जी असते. हे कसं असतात, जिकडे अशी उडती धूळचा प्रॉब्लेम नसतो, जिकडे धूळ साठते, म्हणजे आता म्हणा कार्पेट्स म्हणा, कर्टन्स म्हणा, सोफा सेट्स म्हणा, मॅट्रेसेस म्हणा, याच्यात ती ब्लँकेट्स म्हणा, वुलन क्लोथ्स म्हणा, याच्यात ती धूळ साठते आणि त्याच्यात एक छोटे छोटे व्हेरी मायक्रोस्कोपिक एक इन्सेक्ट होतात, त्याला म्हणतात माइट्स. ते आपल्याला दिसत नाही आणि दे गेट किल्ड एट 60 डिग्री टेम्परेचर. म्हणजे माझ्याकडे पेशंट म्हणे, मॅडम आम्ही सगळं स्वच्छ करतो, आम्ही सगळं व्यवस्थित धुतो, दर आठवड्याला आमच्याकडे सगळं धुतलं जातं, पण ते जे डस्ट माइट्स मरतात ना, ते 60 डिग्रीला टेम्परेचरला मरतात. आणि आपण युज्युअली जे धुतो ते 30 किंवा 40 डिग्रीज टेम्परेचरला धुतो, म्हणजे आपले वॉशिंग मशीनच्या सेटिंग्स पण 40 डिग्रीज किंवा 30 डिग्रीज असतात. त्यामुळे ते मरत नाही आणि ते आपल्याला दिसत नाही, त्यामुळे आपल्यासाठी तर ते स्वच्छ असतं, पण त्याची ॲलर्जी होते आणि ती खूप कॉमन ॲलर्जी आहे. त्यामुळे ते शरीराला खाज येणं, शरीराला ते अर्टिकेरियल रॅश पण त्याच्यामुळे होते. त्याच्यामुळे ॲलर्जिक रायनायटिस म्हणा, नाक गळणं, शिंका येणं, डोळे खाजवणं, ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस टाईप पिक्चर, ते सगळे त्याच्यामुळे होऊ शकतात. आणि आपण ह्या सगळ्यांची टेस्ट कशी करतो, म्हणजे जेव्हा आपण कुठला तरी पेशंट आला, आता कोणाला पित्त उठण्याचा त्रास आहे किंवा कोणाला ड्राय स्किनचा त्रास आहे किंवा कोणाला ॲलर्जिक रायनायटिस आहे किंवा कोणाला ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस आहे, तर आपण जे पदार्थ त्यांच्या जे ॲलर्जन्स त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, त्याची एकदा लिहून घेतो. आपण त्याची लिस्ट करतो. म्हणजे हिस्ट्री ह्याच्यात सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही हिस्ट्री करून तुम्ही ते लिहून घेता. त्याचे प्रोटीन कॉन्सन्ट्रेशनचे सोल्युशन्स असतात, तर ते आपण त्यांच्या हातावरती एक थेंब ठेवतो
आणि जस्ट स्क्रॅच केल्यासारखं करतो. नंतर पेशंटला बसायचं असते क्लिनिकमध्ये एक 20 मिनटं. जर त्याच्या आजूबाजूला 20 मिनटाच्या आत पुरळ उठतं, म्हणजे एक डास चावल्यासारखं कसं एक व्हील फॉर्मेशन तयार होतं. जर ते झालं तर पेशंटला त्याची ॲलर्जी आहे, नाही तर नाही, ते लगेचच्या लगेच कळून येतं. तर आता खूपदा असे ॲलर्जन्स पण असतात ना, म्हणजे की ज्याची काही खूप मिलियन्स ऑफ ॲलर्जन्स आहेत वातावरणात. तुमच्याकडे प्रत्येकाचं तर ते प्रोटीन कॉन्सन्ट्रेशनचं सोल्युशन नसतं. तर आपण प्रिक टू प्रिक टेस्ट पण करू शकतो. तर आजचं एक उदाहरण सांगायचं म्हणजे एक डॉक्टर होते, तर नगरच्या जिल्ह्यात आहे ना एक हादग्याचं फूल मिळतं आणि त्याची भाजी करतात. तर त्यांच्याकडे त्यांच्या कुठल्या तरी रिलेटिव्ह आले होते, त्यांनी ते हादग्याचं फूल आणलं होतं, तर त्यांनी त्याची भाजी केली. तर भाजी खाल्ल्या खाल्ल्या त्यांना खूप मोठा ॲनाफायलेटिक शॉक आला, खूप सिव्हिअर ॲलर्जिक रिॲक्शन आली. त्यांना ॲडमिट करावं लागलं. ते सगळं औषधं झाली. मला त्या हॉस्पिटलमधनं फोन आला, तर मी बघितलं, म्हटलं सर ठीक आहे, आता तर तुम्ही ते तुम्हाला आता त्रास झाला आहे, तर आपण एक 4 आठवड्यांनी आपण ती टेस्ट करून घेऊया. तर मी म्हटलं 4 आठवड्यात तुम्ही जे जे खाताय, तुम्हाला कधी कधी काय काय त्रास होते त्याची थोडंसं नोंद करून ठेवा. तर त्यांनी नोंद केली. ते तुम्हाला त्यांना एकदा ते हे ब्रिंजॉल आपण वांग खाल्लं होतं, त्रास झाला होता, एकदा भेंडी खाल्ली होती, त्रास झाला होता. आम्ही ते बाकीच्या पण सगळ्या टेस्ट केल्या, सगळ्या टेस्ट त्यांच्या निगेटिव्ह आल्या. तर मी म्हटलं सर ते हादग्याचं फूल असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्रास झाला, आता खाऊ नका. पण त्यांना कन्फर्म करायचं होतं. त्यांनी मागवलं हादग्याचं फूल आणि म्हणे आता मॅडम टेस्ट करा. तर आम्ही ती प्रिक टू प्रिक टेस्ट पण केली त्यांना आणि आम्ही तर 20 मिनटं थांबतो मी जसं म्हणाले त्यामध्ये, पण त्यांना 4 ते 5 मिनटातच एवढी मोठी रिॲक्शन आली की त्यांना म्हटलं सर तुम्हाला ह्याची रिॲक्शन आहे, तुम्ही आता हात धुवून घ्या आणि परत त्या हादग्याच्या फूल कधी त्याची भाजी खाऊ नका. तर तसं आपण प्रिक टू प्रिक टेस्ट पण करू शकतो. आणि म्हणजे आत्ता एक डेंटिस्ट होते, त्यांनी मला एक पेशंट पाठवला होता. त्यांनी हे करायला ते रूट कॅनल करत होते आणि त्या पेशंटला सिव्हिअर ॲनाफायलेटिक शॉक आला. तर तेव्हा तर त्यांनी ते सगळी औषधं दिली, बरा झाला. मला म्हणे मॅडम हे सगळं वापरले, याची सगळ्यांची टेस्ट करा. तर त्यांनी ते भरपूर म्हणजे ते प्रिंट घेतात, हे याचं डेंचर्ससाठी किंवा असं काहीतरी ते प्रिंट घेतात, त्याच्यात ते सिमेंट वापरतात सगळं. तर त्याची ते दिलं त्यांनी मला. ते जे काही एनेस्थेटिक ड्रग्ज वापरले होते लोकल एनेस्थेशिया, ते सगळ्यांची अशी पूर्णपणे लिस्ट दिली. आम्ही टेस्ट केली. काय पॉझिटिव्ह हवं? क्लोरहेक्झिडिन सोल्युशन. ते माउथवॉश करायला ते क्लोरहेक्झिडिन सोल्युशन वापरतात. ते जेव्हा ते इरिगेट करतात ते, तर त्यांच्याकडे ते इरिगेशनमध्ये ते क्लोरहेक्झिडिन सोल्युशनची त्याला माणसाला रॅश होते. म्हटलं तुम्ही तो पेशंट पण घाबरला होता की मॅडम मी परत कधी काही डेंटल ट्रीटमेंट करायचीच नाही का, रूट कॅनल, मला एवढे सगळे दात खराब झालेत असं. म्हटलं नाही करता येईल, आपण सर बघूया, फाइंड आउट करूया. म्हणजे त्या दिवशी तर आम्हाला खरंच काहीच माहिती नव्हतं, कारण असं आम्हाला पण लक्षात नव्हतं येत करणं की ते क्लोरहेक्झिडिन ओरल आपण ते माउथ वॉश करतात त्याची पण रॅश एवढी सिव्हिअर असू शकते. आम्हाला असं वाटत होतं मे बी कुठला एनेस्थेटिक ड्रग्ज असेल किंवा कुठलं तरी ते सिमेंट वापरलं गेलं असेल, त्याच्यामुळे कदाचित होऊ शकतं. पण नाही, ते त्याची होती. त्यामुळे खूपदा खूप छोटी गोष्ट असते पण ती खूप मोठं रिॲक्शन करून जाते. आणि मग टेस्टमध्ये अशा ह्या रुटीन टेस्ट आपल्याला डायग्नोसिससाठी असतात. हां, तर आता खूपदा पेशंटला आपण ब्लड टेस्ट पण करतो. कारण खूपदा आहे ना पेशंट ह्या जेव्हा स्किन प्रिक टेस्ट करायला आहे ना, पेशंटनी अँटिहिस्टामिन्स म्हणतो आम्ही, त्या टॅबलेट्स 3 दिवस बंद करावे लागतात. स्टिरॉइड 7 दिवस बंद करावे लागतात. तर काय काय पेशंट राहूच नाही शकत. तर आपण त्याच्या अशा ब्लड टेस्ट पण होतात, ते आपण ब्लड टेस्ट पण करतो. आणि खूपदा पेशंटला माहिती असतं, म्हणजे माझ्याकडे येणारं कधी कधी पेशंट सांगतो मॅडम आमचं ऑलरेडी आम्हाला लहानपणापासून माहिती आहे की आम्हाला दुधाची ॲलर्जी आहे, आम्हाला शेंगदाण्याची ॲलर्जी आहे, आम्हाला नट्सची ॲलर्जी. म्हणजे हे पेशंट आहेत ना युजली जे बाहेर देशात त्यांचा जन्म झाला आहे आणि आता त्यांचे पेरेंट्स इकडे शिफ्ट झालेत आणि त्यांना ते माहिती की आमचं असं झालं आहे. तर ते कधीतरी तरी हे बघा, आपण इकडे आहोत की आपल्याला ॲलर्जी कमी करायची, तर त्याच्यावरती ट्रीटमेंट द्यायची. तर त्याच्यावरती आपल्याला ट्रीटमेंट द्यायला आपल्याला माहिती असायला पाहिजे की त्याच्यातल्या कुठल्या प्रोटीनची. म्हणजे आत्ता म्हणायला गेलं ना तर आता सायन्स इतकं पुढे गेलं की तुम्हाला जर शेंगदाण्याची ॲलर्जी असेल तर शेंगदाण्यात 8 प्रकारचे प्रोटीन आहेत. त्याच्यातल्या फक्त 1 किंवा 2 प्रोटीननीच सिव्हिअर ॲलर्जी असू शकते. बाकीच्या खूप साध्या साध्या छोट्या छोट्याच ॲलर्जिक सिम्पटम्स येतात. तर ते कुठल्या प्रोटीनची ॲलर्जी जर आपल्याला कळालं तर आपण त्या अनुषंगाने त्यांना ट्रीटमेंट देऊ शकतो. आपण त्यांना त्याच्या अगेन्स्ट त्यांचा टॉलरंट रिस्पॉन्स तयार करू शकतो. तर ती पण एक कंपोनंट रिझॉल्ट डायग्नोस्टिक टेस्ट म्हणतात, ती पण मी करते. की त्यामुळे मला पेशंटला म्हणजे खूप अशा प्रकारे टेस्ट करून जर एक्झॅक्टली कळालं तर मी खूप सगळ्या पेशंटच्या नट्स ॲलर्जी पण बऱ्या केल्यात, चणा डाळाच्या पण ॲलर्जी बऱ्या केल्यात. ते आपण कशी ट्रीटमेंट करतो ती पण आपण म्हणजे
आपण ते प्रोटीन मी म्हणाले ना की कोणालाही कुठल्या प्रकारची ॲलर्जी झाली तर त्याच्यातल्या प्रोटीन स्ट्रक्चरची ॲलर्जी होते. तर आपण काय करतो ते प्रोटीन स्ट्रक्चर बदलतो. म्हणजे आता समजा कोणाला अंड्याची ॲलर्जी असेल, एगची ॲलर्जी असेल, तर पहिल्यांदा जेव्हा त्याला अंड दिलं जातं दॅट विल बी इन द फॉर्म ऑफ अ केक, ज्याच्यात अंड 180 डिग्रीवरती 20 मिनिटं गरम झाले की त्याचं ते प्रोटीन स्ट्रक्चर बदललं. आता प्रोटीन स्ट्रक्चर म्हणजे काय, कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजनचे वेगळ्या प्रकारचे बॉन्ड्स. ते बॉन्ड्स डिनॅच्युरेट होतात, ते बॉन्ड्स बदलतात आणि आपली इम्युन सिस्टीम वर्क्स ॲट अ सच अ सेल्युलर, म्हणजे ह्याला की त्याला जर तिकडे कार्बन पाहिजे तर तिकडे कार्बन पाहिजेच, त्याला इकडे हायड्रोजन पाहिजे तर हायड्रोजन पाहिजे, तर ती आयडेंटिफाय नाही करू शकत. नंतर आपण काय करतो, आता ठीक आहे पेशंटला केक सूट झाला आहे ना, आता पुढची स्टेप काय देतो आपण त्यांना, आपण सांगतो की तुम्ही अंड टाकलेलं काहीतरी पाय बनवा की ज्याच्यात ते परत अंड बॉईल झालं, नंतर पॅनकेक्स बनवा. तसं ते हळूहळू आम्ही कुकीजमध्ये खावा असं हळूहळू करून आम्ही नंतर त्यांना अंड्यावरती आणतो. खूपदा खूप पेशंट पोचतात त्या अंड्यावरती, खूप पेशंट्स कुठल्या तरी एका लेवलला येतात की त्याच्यानंतर त्यांना ते पुढे खाल्लं की त्यांना थोडीशी रॅश सुरू होते, तर ते परत आम्ही प्रयत्न करतो थोडे दिवसांनी की परत आपण प्रयत्न करून बघू. पण ह्याच्याने काय होतं की ठीक आहे, म्हणजे खूपदा माझ्याकडे येणारा पेशंट म्हणतो की मॅडम आम्हाला ठीक आहे ना, आम्हाला अंड खायचंच नाही, पण हे का करणं गरजेचं आहे की ठीक आहे तुम्ही अंड नका खाऊ, पण कधीतरी ते क्रॉस रिॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे त्या अंड ज्या भांड्यात बनवलं होतं ते भांडं जर व्यवस्थित धुतलं गेलं नाही आणि त्याच्यात जर तुमचा कुठला तरी दुसरा पदार्थ बनवला गेला तर त्या क्रॉस रिॲक्टिव्हिटी त्या पेशंटला एनाफायलेटिक शॉक येऊ शकतो. त्यामुळे त्याला जर थोडी तरी तर जर ती अंड्याची सवय झाली असेल तर तेवढ्यात सिव्हिअर रिॲक्शन येणार नाही, थोडंसं माइल्ड रिॲक्शन येणार की ॲटलिस्ट ही विल बी एबल टू रीच टू द हॉस्पिटल. त्यामुळे इट इज बेटर टू ऑलवेज हॅव की ते थोडं तुम्ही खायला, म्हणजे त्या क्रॉस रिॲक्टिव्हिटी पर्यंत पण जर आपण पोहोचू शकलो तरी खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे सायकोलॉजी म्हणजे जनरली सिस्टेमिक डिसेन्सिटी, बस याला तेच आम्ही म्हणतोच, म्हणजे ट्रीटमेंटच सर बरोबर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे इट इज नोन एज अ डिसेन्सिटायझेशन. राईट, डिसेन्सिटी. आता पुढचा विषयातला असं आहे की आत्ता सध्या हे प्रमाण, मगाशी आपण बोललोच आहे की हे प्रमाण वाढत चाललंय सध्या, हे कळलं मागाच्या ह्याच्यानुसार, पण हे पूर्वी होतं आणि लोक अनडायग्नोज राहत होते, असं काही होतं का? असं पण होतं कदाचित आहे ना, असं खूपदा, म्हणजे मी आता कधी कधी लेक्चर द्यायला जाते ना तर लोक मला म्हणतात तो मॅडम ॲलर्जी असते माहिती, आम्हाला पण ॲलर्जी माहिती आहे, पण ती तुम्ही टेस्ट करून करणार काय, त्याच्यावरती ट्रीटमेंट अवेलेबल आहे का? तर हो, त्याच्यावरती ट्रीटमेंट अवेलेबल आहे. म्हणजे मला त्यांना सांगायला लागतं की सर आपण ॲलर्जी टेस्ट त्याच्यासाठीच करतो कारण त्याच्यासाठी ट्रीटमेंट अवेलेबल आहे. 90% ॲलर्जीज बरे होऊ शकतात. ह्यालाच म्हणतात ॲलर्जन स्पेसिफिक इम्युनोथेरपी म्हणतो आपण, की ते मी म्हटलं तसं ते प्रोटीन स्ट्रक्चर. तर खूपदा आता धुळीचं प्रोटीन स्ट्रक्चर मी कसं बदलणार, तर त्याच्यासाठी आपण काय करतो त्याला म्हणतात ॲलर्जन स्पेसिफिक इम्युनोथेरपी, म्हणजे आपणच आपल्या शरीराला त्याची सवय करून घेतो. खरं तर पुढचा प्रश्न तोच होता, पण त्याचं उत्तर आपल्याला बोलताना हेच मिळालं की यातून कायमची मुक्तता मिळू शकते का? हो, कायमची मुक्तता. हे कुठल्याही ॲलर्जीची पहिली ट्रीटमेंट इज अवॉइडन्स ऑफ दॅट ॲलर्जन, म्हणजे त्या ॲलर्जनपासून लांब राहावं. दुसरी लाईन ऑफ ट्रीटमेंट इज टू डेव्हलप द टॉलरन्स रिस्पॉन्स अगेन्स्ट इट. आणि तिसरी लाईन ऑफ ट्रीटमेंट चेंज युअर इम्युन सिस्टीम, म्हणजे आज तुम्हाला याची ॲलर्जी आली, पुढे अजून कुठल्या जास्त पदार्थाची किंवा जास्त वस्तूची ॲलर्जी होऊ नये म्हणून. तर ते अवॉइडन्स ऑफ ॲलर्जन तर करायचंच आहे, जेवढं शक्य होईल तेवढं करा. पण जिकडे कम्प्लीट अवॉइडन्स अवेलेबल नाहीये तिकडे द सेकंड यू डेव्हलप द टॉलरन्स. आणि तिसरं नंतर तुम्ही त्याच्या अगेन्स्ट थोडीशी तुमची इम्युनोमॉड्युलेशन सिस्टम आम्ही म्हणतो ट्रीटमेंट की ती करा, आणि त्याच्याने तुमचा ॲलर्जीचा आजार म्हणजे 90% ॲलर्जीज बरे होतात. फक्त 10% ॲलर्जी ज्याला आपण ड्रग ॲलर्जी म्हणतो की त्या ॲलर्जीला म्हणजे त्या अवॉइडन्स ऑफ ड्रग करायला लागते. पण आपण त्या पेशंटला अल्टरनेटिव्ह देतो. आपण काय तो की म्हणजे ही ड्रगची ॲलर्जी ना, तर तुला हे कंपाऊंड नाही चालणार आहे, पण तुझ्या बाकीचे हे कंपाऊंड चालणार आहे, म्हणजे तू हे घेऊ शकतो. बरं ठीक आहे, तुला ह्या पेन किलर डायक्लोफेनॅकची ॲलर्जी आहे, पण ते आपण फाइंड आउट करून घेऊ शकतो की तुला पॅरासिटामॉलची ॲलर्जी नाहीये, तुला आयबुप्रोफेनची ॲलर्जी नाही, तू हे घेऊ शकशील. डायक्लोफेनॅक घेऊ नको, पण बाकीचे पेन किलर्स तुला चालतील, ते आपण फाइंड आउट करून त्यांना आपण एक पर्याय देऊ शकतो की हे आता तुला ह्या अँटीबायोटिकची ॲलर्जी आहे, तुला सेफेलोस्पोरिनची ॲलर्जी, पण ठीक आहे ना, पण तुला पेनिसिलिन ग्रुप चालणार आहे, तुला क्विनोलॉन्स ग्रुप चालणार आहे, तर ते ग्रुप तू वापरू शकतो. आणि तू आपलं म्हणजे ते आपण तसं बरं नाही करू शकत, पण आपण त्यांना हे देऊ शकतो, पर्याय देऊन त्याचे ते सिम्पटम घालू शकतो आजाराचे सर्व गोष्टी. तर बऱ्यापैकी म्हणजे ॲलर्जीच्या अंडर ज्या ज्या गोष्टी
आमच्या डोक्यात होते किंवा तुम्ही जे नवीन सांगितले आमच्या व्यतिरिक्त, त्यातनं आज आपल्या ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत. तर शेवटी यातनं एक टेक अवे मेसेज म्हणून काय सांगता येईल का? मला एवढंच म्हणायचं आहे, जर तुम्ही सिम्पटम फ्री राहू शकताय, तुम्ही म्हणजे तुम्ही शिंकाशिवाय, तुम्ही रॅशेसशिवाय, तुम्ही खाजशिवाय जर राहू शकताय, तर का न राहावं? राईट. का आपण ट्रीटमेंट म्हणजे टेक अवे, इफ यू कॅन लिव्ह बेटर देन वाय नॉट. आय नॉट. व्हेरी नाईस. ह्या खूप चांगल्या नोटवर आपण आज आपल्या ह्या गप्पा थांबवत आहोत. आणि नक्कीच यातून म्हणजे बऱ्याचदा हे असे विषय आम्ही घेत असतो की ज्याविषयी लोकांना काहीतरी उडत उडत माहिती असते किंवा अर्धवट माहिती असते. दोन्ही धोकादायक होऊ शकतात. पण ह्या निमित्ताने बऱ्याच लोकांना ह्यातून एक नवीन माहिती मिळेल, नवीन दरवाजे उघडतात आणि आपल्याला आपलं आयुष्य आणखी सुकर करण्यासाठी या एपिसोडचं नक्कीच मदत होईल असं वाटतं. तर आज आपण डॉक्टर बेला गांधी यांच्याशी बोलून आपल्या ॲलर्जीविषयी ज्या ज्या काही शंका होत्या, जे काही गैरसमज होते, ते दूर करण्याचा प्रयत्न या एपिसोडच्या निमित्ताने केला. ह्यानंतर सुद्धा तुम्हाला ह्या संबंधित काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नेहमीप्रमाणे विचारा. आपण नक्कीच मॅडमशी परत संपर्क साधून ह्या विषयावरती त्यांच्याशी बोलून आपल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच नवीन एपिसोडमध्ये आपण आणखी एका नवीन डॉक्टरांना भेटू, गप्पा मारूया. तोपर्यंत नमस्कार. थँक्यू मॅडम.